नमस्ते सर्वांना। तर इथे मी आता आमच्या तिघांसाठी असा झटपट भात बनवते, म्हणजे एकदम इझी। काकीचं काहीतरी काकीचा भात पडला तिकडे वाटतं. आता झटपट भात मी एकदम झटपट पडलं. आम्ही इंटरप्शन करणार नव्हतो, आज जरा बोललो, किचनमध्ये आम्ही बोललो जरा आज व्यवस्थित करूया, पण पडलं तिकडे काहीतरी. आणि मी इकडे बघा बिस्किट खातो. ॲक्च्युली हे बिस्किट दाखवायचे राहिले होते मला वाटतं. तर हे भरपूर सुंदर बिस्किट नाही, पण चव घेऊन नाही दाखवलेली ना. आमच्या वरच्या सिल्वरमध्ये जे गेस्ट आले होते वाटतं त्यांनी दिले. काहीतरी स्ट्रॉबेरी बिस्किट बोलले, भरपूर सुंदर आहे, भरपूर. म्हणजे मीच खातोय ती, आणि काजल मम्मीला पण एक एक देतो. एकदम सुंदर बिस्किट आहे, क्वालिटी एकदम छान आहे. रेसिपी आता कंटिन्यू करूया आपण. तर मी ते बोलत होती की तुमच्याकडे भाज्या नसतील आणि कंटाळा आला असेल पूर्ण जेवण बनवायचं, वरण भात भाजी सगळं, तर तुम्ही असा झटपट भात बनवू शकता. तुमच्याकडे जेवढा पण जर तुमच्याकडे फ्लावर असेल, बटाटा असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा, मी ते फ्लावर घेतला आणि बटाटा घेतलाय. आता वटाणे माझ्याकडे नाही म्हणून मी वटाणे वगैरे नाही घेतले, तर हे दोनच भाज्या घेतले. इथे त्यासोबत मी तांदूळ घेतलाय 2 वाटी आणि 1 वाटी मुगाची डाळ. ह्याच्यामध्ये तुम्ही मसूर डाळ पण वापरू शकता. आणि मी इथे कांदा घेतलाय 2 मोठा असा उभा चिरलाय पातळ. 1 टमॅटो घेतलाय, आलं ठेचून घेतलंय. आणि इथे सगळे आपले खडे मसाले, म्हणजे बघा, काळी मिरी आहे, तेजपत्ता आहे, लवंग आहे, चक्री फूल, दालचिनी वगैरे असं सगळं खडे मसाले. आणि आपण आपल्या डब्यातला मसाला जो असो, लाल तिखट, हळद, गरम मसाला, तो पण वापरणार आहे. प्लस मी चिकन मसाला थोडा वापरणार आहे, कारण की प्लस इथे प्रॉब्लेम काय झाला की माझ्याकडे बिर्याणी मसालाच नाही. मी नेहमी बिर्याणी मसाला त्याच्यात टाकते तर एकदम मस्त चव येते, तर बिर्याणी मसाला नाही आहे. तर इथे मी आलं लसूण पेस्टसुद्धा वापरते. तर आता कृतीकडे वळूया. तर सगळ्यात आधी मी गॅस पेटवून घेते. हां, आणि अजून एक राहिलं, अमूल बटर. हे बघा, माझ्या धनीने पूर्ण पॅकेटच आणलंय. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही इथे येताय तर तुम्ही चिकन रस्सा खाता ना, तुम्हाला खूप आवडतो चिकन रस्सा वगैरे, तर त्यात मी अमूल बटर वापरते. आणि तेल एकदम भारी होतो मग. तर इथे बघा, मी आता तेल टाकते कुकरमध्ये. आणि या भात कुकरमध्येच लावला की कसं 3 शिट्टीमध्ये पटकन होऊन जातो. आणि आता अमूल बटर. अरे निक चिकनमध्ये अमूल बटर वापरण्याने ना खूप मस्त टेक्स्चर पण छान येतो आणि चव पण वेगळी येते. आणि अमूल बटर आणि या तेलामध्ये जेव्हा चिकनसाठी मी लसूण आणि कांदा वगैरे टाकते ना, असा सुगंध येतो ना मस्त, की भारीच एकदम. मला सारखी चिकनची आठवण येते. आणि मसाल्याचा डब्बा काढते माझा. हा बघा, माझा साखीदार. आता हे बघा, आपलं अमूल बटर पूर्ण विरघळलं आहे. आता जास्त हे ना वेट नाही करायचं, नाही तर आपलं अमूल बटर असं करपेल ना, त्यासाठी. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत आपण ठेचलेला लसूण. 5-6 पाकळ्या घेतले. आलं लसूण पेस्ट पण वापरणार आहे ना मी, तर मग कमी घेतलं. जरा गॅस सोडून ठेवा, असं वाटावं लागतं. ओटा मोठा आहे ना हा. आता त्यात आपण सगळे खडे मसाले टाकणार आहोत. सगळ्यात आधी मी इथे तेजपत्ता टाकते असा तोडून. त्यानंतर काळी मिरी, लवंग वगैरे, दालचिनी पण, चक्री फूल, हे सगळं असं खडे मसाल्याचं जरा सुगंध घरभर पसरू द्यायचा. आता यात टाकणार आहोत आपण कांदा. कांदा जरा 3 घेतलात ना, तुमच्या म्हणजे तुमचा भात केवढा असेल त्यानुसार तुम्ही कांदा घ्या. कांदा जास्त पण झाला ना जरा, म्हणजे 3 वगैरे असा मोठा तरी चालेल, कारण की आपण ह्याच्यात वाटप वगैरे तर वापरत नाही. पूर्ण जी मसाला तो होणार आहे तो कांदा आणि टमॅटोचाच होणार आहे, म्हणून टमॅटो आणि कांद्यामध्ये कंजूसी करू नका. आता इथे मी आता मस्त आपला कांदा ना गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा. त्यानंतर आपण टमॅटो टाकणार. आणि मी चमचा बदलते, मला वाफ लागते बोटाला. छोटा चमचा आहे ना, हे बघा मला काय झालं. इकडे पण 2 ठिकाणी झालेलं आहे. हां, ते आम्ही जेवण वाढत होतो ना गेस्टला, तर इथे सगळे टोपं ठेवलेले आणि एक तो पूर्ण गरम होता, तर मी त्याचं वरचं लीड असंच ओपन केलं बोटाने.
आपला कांदा चांगला परतायला पाहिजे, गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. आणि इकडे काजल आता आमची एकदम व्यवस्थित आणि जे जेवण बनवते ते भरपूर चविष्ट बनवते. त्याचं रिझन काय काजल? आजी आली अंगात. हे मला चिडवतात मम्मी आणि ओमकार. आजी घुसली अंगात बोलतात. जोक पाठ असं काय नाहीये, म्हणजे येतं आता नॅचरली जेवण. आता समजलं, एका वेळेला तुम्हाला आयडिया आली ना की मसाल्याचा बेस कसा रेडी होतो, ग्रेव्हीचा बेस कसा रेडी होतो, भातामध्ये काय टाकल्याने चव येते, किंवा असं सोपं सोपं गोष्टी जेव्हा आपल्याला समजतात ना की कोणते मसाले किती वाटप काय टाकून त्याच्यात हे होतं, तर तुम्ही कोणतंही जेवण बनवू शकता. म्हणजे कधी तुम्हाला कोण बोललं ना पालक पनीर पण बनव, तर तुम्ही पटकन बसून बनवू शकता, कारण की तुम्हाला जो मसाल्याचा बेस आहे तो एक आयडिया आली असते ना, तर तुम्हाला येईल, सगळं येईल. आणि ट्राय करायचं, जरी नाही येतं ते यूट्यूबमध्ये वगैरे बघायचं. माझ्या केसमध्ये वेगळं झालं, मी काय बघत नाही. ते कोळंबी थपथपीत मी कधी असं लग्नाआधी पण खाल्लं नव्हतं, पण हे बायका येऊन इकडे बनवतात ना, आणि आता मला हे समजले की वाटपमध्ये मसाला यूज करून तो ग्रेव्ही बनतेच. मग तुम्ही त्यात काही ॲड करा, म्हणजे कोळंबी ॲड करा किंवा शिंपले ॲड करा, ते काही तो रस्सा तर थपथपी होतोच. ते एक अशी आयडिया आली आहे, तर सगळं सोपं वाटतं आता. आणि हळूहळू म्हणजे महिने जसे जाता म्हणजे वर्ष जसा होत राहतं तुम्हाला किचनमध्ये कुकिंगमध्ये, तर तुम्हाला एक्सपिरियन्स येतो की काय टाकल्याने काय होणार, काय टाकल्याने काय होणार, ह्याची नॉलेज आपोआप मिळते आपल्याला. कशामागे काय टाकायचं. आता ह्या रेसिपीमध्ये बघा कांदे तिने बघितले, पण एक कांदा परत वाढवला. हो का, ओमकार मला बोला हा कांदा कमी नाही वाटत आहे, तर मी ज्या भाजीत पण हे बघितलं तुम्हाला. हो, आपला मसाला. कोण बोलला? ओमकार. कोण बोलला? ओमकार. मग रेसिपीची नॉलेज जास्त कोणाला आहे? तू कांदे कापलेले कोण बोलला? नाही होय, तूच बोलला. काय की तो मला बोलला की कांदा कमी नाही ना होणार, तर मी बोलली बघू दे जरा, तुम्ही असं बघितलं हो एक टाकते, कारण की मेन ह्याच्यामध्ये आपण दुसरं म्हणजे जर आजची रेसिपी जर चांगली होत असेल तर ती फक्त माझ्यामुळे, कारण मी कांदा वाढवलाय. पण माझी मला जो हवं ते एक इन्ग्रेडियंट नाही आहे. काय पाहिजे होतं? मसाला. हा, मग ते त्यापेक्षा आपण आता त्याच्यात टाकणार आहे खडा मसाला आणि चिकन मसाला. बस झालं. अजून वेळ आहे आपला कांदा होईला चांगला गोल्डन ब्राऊन होत आहे. आणि जेव्हा पण तुम्ही ग्रेव्ही करताय तर त्याचा कांदा जो आहे ना तो एकदम गोल्ड ब्राऊन व्हायला पाहिजे, आणि टोमॅटो वगैरे, तेव्हा ते ग्रेव्ही होणार. आता जर ह्या कांद्यापुढे पटकन मी टोमॅटो टाकला असेल, पटकन भात आणि सगळे मसाले टाकले असते, काही चव आली नसते. म्हणून कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होऊन घ्यायचा. मग खाताना ना ते असं कच्चे लागतं तोंडाला. बघा, मी हा जो तुम्हाला घेऊन म्हणजे तुम्हाला माझ्या हातात घेऊन म्हणजे कॅमेरा घेऊन ऑलमोस्ट आता 7 वर्ष झाली आहे. पहिले 5-6 वर्ष मम्मीला कव्हर केलं, अजून पण मम्मीला कव्हर करणार आहे. काजलला पण एक काजलची तारीफ करतो, एवढी यंग असून रडू बिडू नका. एवढी यंग असून जेवण एकदम छान बनवते. कम्पेअर्ड दुसऱ्या मुली बनवत असतील, पण हाताला एक चव येते ना नॅचरली, ती भरपूर सुंदर येते. सर्व श्रेय ह्याच्यात माझा आहे. बाबा आता ह्याच्यानंतर आपल्याला काय टाकायचं? कांदा हे अजून वेळ आहे. बघा हा चमचा परत गरम झालाय, माझा हात. आणि अजून एक गोष्ट, गरम झाला बघा, तिला लागलं. कोण ना असे ना आळसपणा करतात, जाऊ दे कांदा नाही भाजला ना आपण दुसरं टाकूया, हे नका करू. त्याला जेवढं टाइम पिरियड पाहिजे भाजायला, लाल व्हायला, तेवढं ते झालंच पाहिजे. त्यानंतर म्हणजे इन्ग्रेडियंट टाकणं, किती टाकणं हे तर इम्पॉर्टंट आहे, कधी टाकणं इम्पॉर्टंट आहे, आणि त्या इन्ग्रेडियंटला किती टाइम पिरियड लागतो भाजायला, शिजायला किंवा बनायला, ते पण इम्पॉर्टंट आहे. या सर्व गोष्टी जेव्हा एकत्र होतात ना तेव्हा ती एक रेसिपी चांगली होते. आणि आपण जेवढं त्याला स्टर करत राहू, जशी मम्मी पण बोलते, आपण त्याला वेळ दिला पाहिजे. इथे उभा राहून बाहेर नाही गेला पाहिजे. कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालाय. आता मी याच्यात टोमॅटो टाकते. आणि आता टोमॅटो पण चांगला आपला स्मॅश होऊ द्यायचा आहे. चांगला शिजला ना त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत त्याच्यात. चला, आज गप्पा पण होते आणि रेसिपी पण होते. एक 5-6 दिवस अगोदर काजलनी इथेच कॅमेरा तिला हातात आलेला म्हणून तिने म्हणजे बोलतात ना दिल की बात तुमच्याशी शेअर केली की तिला ती फसली होती ॲमेझॉनवरून.
लॉरियलचा बरोबर. तर शॅम्पू कंडिशनर मागवलं होता, सेलर होता, अनऑथराइज सेलर मधून मागवलं होतं. तिचे पैसे गेले होते आणि मी दिलं. मला मग ती 3-4 दिवस टेन्शन मध्ये. मी बोललो पैसे सोड, काय प्रॉब्लेम होत नाही, चूक होतात. कारण की ते किती 899चं होतं. म्हणजे तुम्हाला एक सांगतो, प्रोडक्ट होता तो 1200चा आणि ऑफर प्राइस काहीतरी 900 दिली होती. ठीक आहे. मी पण न बघता डायरेक्ट हिने लिंक पाठवली, मी डायरेक्ट ऑर्डर केली आणि मागवलं. ऍक्च्युली शॅम्पू आहेच कॉस्टली. जर तुम्ही सिंगल शॅम्पू मेडिकल मध्ये घ्यायला गेला तर तो 1025 आहे. आणि म्हणजे एवढं मी नीट चेक नाही केलं. ऍक्च्युली शॉपिंग करताना, ऑनलाईन शॉपिंग करताना नीट तुम्ही कोण सेलर आहे वगैरे, त्याचा रिव्ह्यू कसं आहे वगैरे, सगळं ब्रँड काय ते सगळं नीट बघायला पाहिजे. पण मी आधी पण मागवलेलं ना, तर मी परत ऑर्डर केलं तर मला वाटलं बरोबरच येईल. तर त्यावेळी जरा मी ते नाही मुद्दा आहे. मुद्दा मला काय सांगायचा आहे, तिने व्हिडिओ केला होता की ती फसली. फसली. मग आम्ही कोणाकोणाला कॉन्टॅक्ट केलं. पहिलं ॲमेझॉनला कॉन्टॅक्ट केलं. ते बोलले की कंपनीला कॉन्टॅक्ट केलं. मग कंपनीवाले बोलले हे तर फेक बाटली ओरिजिनल पण आतमध्ये फेक मटेरियल हे केलं, तर तुम्ही ॲमेझॉनला परत कॉन्टॅक्ट करा. मग ॲमेझॉनला परत कॉन्टॅक्ट केल्यावरती ॲमेझॉनला सांगितलं की हे डीलरशिप त्यांनी बघा ऑर्डर केल्यानंतर ना त्याचं गायबच झालं. ते आपल्या ऑर्डरमध्ये असं ना, अकाउंटमध्ये ऑर्डर्समध्ये, हा कार्टमध्ये ते दिसतच नव्हतं. मग ते पण कंप्लेंट आम्ही ॲमेझॉनला केली. मग ते ॲमेझॉन वाले काय बोलले माहितीये, तुम्ही बॉटलच्या खाली तुम्हाला लोरेलचा कस्टमर केअर हेल्पलाईन वगैरे नंबर दिला असेल आणि मेल ID दिला असेल, तुम्ही त्याच्यावर कंप्लेंट टाका. मग मी कंप्लेंट टाकली ब्रँडला. मग त्यांनी रिवर्ट काय केलं मला माहितीये की तुम्ही मला बोला सोल्ड बाय लिहिलेलं असेल ते कोणाकडनं सोल्ड बाय आहे. तर मी त्याचं नाव सांगितलं जे काय आहे ते, ज्यांनी सेल केलंय हा प्रोडक्ट. तर ते बोले हा ऑथोराइज सेलर नाही आहे आणि हा आमच्या ब्रँडचा सेलर नाही आहे करून. तर ते बोले ह्याच्यात आम्ही तुमची मदत नाही करू शकत, तुम्ही ॲमेझॉनकडेच हेल्प घ्या. मग मी परत ॲमेझॉनशी कॉन्टॅक्ट केला. तर ते काय बोलले माहितीये, नंतर 2 दिवसानंतर परत मी म्हणजे कंप्लेंट केलं त्यांना की असं आहे. तर ते काय बोलले ठीक आहे मॅम, तुम्ही प्रोडक्ट तर डिस्पोज करा, त्याचं काय होणार नाही, आम्ही परत घेणार पण नाही, कारण की तो प्रोडक्टच चुकीचा आहे, तो अनऑथोराइज सेलर आहे. तर आम्ही तुमचे पैसे रिफंड करू, पण प्रोडक्ट आम्ही परत घेणार नाही, फक्त पैसे तुमचे जेवढा आहे तेवढा आम्ही रिफंड करू. तर ते एक गोष्ट मला चांगली वाटली की जेवढे माझा लॉस झालेला तो ॲक्च्युली लॉस झाला नाही, मला माझे पैसे बरोबर मिळाले 3 दिवसामध्ये. 3 days वर्किंग पिरियडच्या आत म्हणाली. माझा कुठल्याही प्रकारचा लॉस झाला नाही. आणि मग मी त्या दिवशी रात्री चेन का नींद झोपली. म्हणजे जरी ते 500 रुपये असेल, 400 रुपये असेल, पण मला ना पैशाला घेऊन मी खूप पटकन अशी एकदम टेन्शनमध्ये येते. एवढे पैसे गेले, कमी आहे का 899. मग म्हणून मग अच्छा चला जरा माझी पण जरा स्वतःची तारीफ करून घेऊया. काय कसं होतं तिने आपल्याला फेक प्रोडक्ट माहिती पडलं. माहिती पडून 5-6 दिवस झाले, पैसे आले नव्हते. तुला 5-6 दिवस मी काय बोललो का? नाही. ओमकार काय नाही बोलला. मी काहीच बोलत नाही, कारण मला माहिती की ती इकडे मेहनत करते, तिचा पण हक्क आहे. काही तू मागव काही बिंदास, तुला कोणत्या शॉपमध्ये जायचं जा, बिंदास काय घ्यायचं घे, तुला काय घ्यायचं घे, मम्मीला काय घ्यायचं. 899 मध्ये झालं काय. आणि मग मी सारखी काय ना काय मार्ग काढून ते ॲमेझॉनमध्ये मी सांगलं नाही, मला माहिती नाही, मला रिफंड तरी द्या, प्रोडक्ट तरी घेऊन जा. चुकीचा प्रोडक्ट आहे आणि चुकी तुमची आहे की तुम्ही कशाला तुमच्या ह्याच्यावर सेल करतायत ना असे अनऑथोराइज सेलर. बरोबर आहे ना, तुम्ही जे व्हेरीफाय वगैरे करा, मग तुम्ही म्हणजे हे करा ना. चुकी ॲमेझॉनचीच आहे आणि तो सेल करतोय असं अनऑथोराइज त्याची पण चुकी, असं प्लीज करू नका. नाही तर काय होईल बघा, ह्या लोणच्याच्या भरणीत मी माझं लोणचं भरून विकेल आणि नाव खराब होणार या कंपनीच्या लोणचं. म्हणजे तसं केलं त्यांनी ते. चला आता आपण पहिलं कंपनीला जरा आलं लसूण पेस्ट पेस्ट भाताच्या कंपनीकडे बघूया. आणि एवढंच नाही हो, मी ना ते अप्लाय करायला, म्हणजे जेव्हा मी आंघोळ करायला गेली ना, मी अप्लाय करत होते, मी बघितलं म्हटलं हे असं माझं शॅम्पू नाही आहे आणि सुगंध पण वेगळाच येत होता. आणि जेव्हा मी कंडिशनर पण बघितलं तर एकदम थिक होता तो कंडिशनर, स्मेल एकदम बेकार होता. म्हणलं हा माझा शॅम्पू नाहीच आहे. म्हणजे मुद्दा काय आहे, किती दिवस झाले या पूर्ण प्रोसेसला? 2 आठवडे काजलने आंघोळ केलेले नाही इकडे, म्हणजे बरोबर. साबण नाही माझा हे झालेला, शॅम्पू. आणि माझ्या बाबूनी मला लगेच मेडिकलमध्ये शॅम्पू पण घेऊन दिला, जो आहे माझा तो नवीन वाला. फक्त कंडिशनर घ्यायचंय. त्या दिवशी खूप घाईघाईमध्ये होतं आणि तिकडे अवेलेबल नव्हतं मेडिकलमध्ये, त्याचा मी उद्या नक्की जाणार कंडिशनर घ्यायला. आणखी विदाउट कंडिशनर प्लीज हा ट्रीटमेंट जर केला असेल तर विदाउट कंडिशनर तुमचे केस स्मूथ असे दिसणारच नाही. आता मला परत एकदा विचारायचं, जरा रेसिपी पण होते इकडे, ब्लॉग पण होते, हे जे केस आपण सरळ केले आहेत ते तुला परत करायचे आहेत का? नाही, परत करायचे असं नाही. 2 रिझन आहे. पहिलं रिझन काय? कॉस्टली.
पैसे लागतात त्याला तुझ्या ट्रीटमेंटला मला वाटतं प्रोडक्ट पकडून 11:30 12 12:30 काहीतरी लागले होते. 11:30 प्रोडक्ट पकडून. आणि दुसरं रिझन मेंटेनन्स आहे ना, मेंटेन करायला लागतं, भरपूर त्याला जपायला लागतं, केअर करायला लागतं. आणि एवढ्या रुटीन मध्ये एवढं करता येत नाही. त्याला आरामात बसायला हवं आणि जसं हीट क्लोज टू हीट नसायला पाहिजे स्टार्टिंग नंतर तुमचं वर्ष होऊन गेलं ना आणि तुम्ही तशी सेम चांगली काळजी घेता ना मग राहतात मेंटेन. हा तसे पण बघा हे केस बघा कसे एकदम क्लीन राहिलेत तसे. मी कसं तोच शॅम्पू बरोबर सगळं ट्रीटमेंट घेतलं, काळजी घेतली, हेअर वॉश करते रेग्युलरली, आठवड्यातून 2दा तरी ॲटलिस्ट. मग ते म्हणून चांगले झाले. आता ह्याच्यात आपण मसाले टाकूया. हळद, धना जिरा पावडर, काश्मीरी पावडर, लाल तिखट, गरम मसाला. आणि ते आपला चिकन मसाला बघा कोणत्यात ठेवलाय, लोणच्याच्या डब्यात. आणि तुम्हाला बघा हा तू टाक मसाला. तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की खूप गरम होते. हा गेला आपला चिकन मसाला. आपण थाल्या एवढे वाढतोय ना की परत आम्हाला वाटलं या सीझनला तर नको परत नवीन आणायला, तरी आम्ही परत नवीन लोणच्याची बरणी आणली. म्हणजे ऑलरेडी होती ती पण संपली, 2 होत्या चालू, ते दोन्ही संपल्या, हे तिसरी आणले. म्हणजे तुम्ही विचार करा, हे ऑलरेडी ऑब्व्हियसली आपण नॉनव्हेज थालीमध्ये वाढत नाहीत बरोबर, मग व्हेज थाल्या पण किती संपतात ते तुम्ही बघू शकता इकडे. बापरे, एवढ्या म्हणजे लोणच्याच्या बाटल्या एवढ्या चालेत ना, एकदा वेळ भेटला ना की काउंट करून सांगेन मी तुम्हाला. त्याच्यात आता सगळे भाजी टाकले, बटाटा आणि फ्लावरच घेतला होता. आणि लगेच पाणी टाकायचं नाही, चांगल्या मसाल्यासोबत भाजीला ढवळून घ्यायचं चांगला एकजीव. आता जरासं मी इथे आधी पाणी टाकते म्हणजे आपले मसाले ना लागायला नको ना, आणि आपली भाजी पण जरा शिजायला पाहिजे म्हणून थोडं 2 पेला पाणी. गॅसची फ्लेम वाढवूया आपण. आता इथे जरा 2 मिनिटं असंच ठेवायचं. आमच्याकडे आज पाणी आलं, दिवसाड येतो, आता परवा येणार. काकाने सगळं पाणी भरून घेतलं ते बघा. आणि नेहमी होमस्टेमध्ये ना असा पाणीचा विषय आलाय, तर टँकर लागतं, तुम्हाला माहिती आहे. आपलं ग्रामपंचायतचं पाणी येतो. आणि बोरवेलमध्ये तुम्ही पाणी विचारताय ना, तर आपला जो ब्लू ड्रम असतो बघा, एवढा ब्लू ड्रम काजल आपल्याला माहिती आहे, कमरे एवढा ड्रम असतो तो ब्लू ड्रम, तो आपल्याला दिवसाला आपली बोरवेल 4 ड्रम पाणी देते. दिवसाला 4 म्हणजे महिन्याचे किती झाले, 4×3=12, 120 ड्रम महिन्याचे संपतात. त्यावर आपल्याला कमीत कमी 7-8 टँकर ते 10 टँकर लागतात. त्याबरोबर ग्रामपंचायतीचं पण पाणी येतो. एवढा पाणी पण पुरत नाही आपल्या होमस्टेला. म्हणजे तुम्ही वॉटर कन्झम्पशन बघा किती आहे होमस्टेच्या बिझनेसमध्ये. म्हणजे हे हॉटेल लाईनच्या बिझनेसमध्ये पाणी भरपूर लागतो. 4 ड्रम आम्ही तर भरपूर 2-3 दिवस तर आम्ही वापरू ते जे बोरवेलचं पाणी. तर ग्रामपंचायतचं तर वेगळाच. म्हणजे आम्ही असतो ना आता 15-20 दिवस, तर पाणी आमचं ना ओव्हरफ्लो होतं. म्हणजे आम्हाला पूर्ण टाकी नळ बंद करायला म्हणजे बंद करून ठेवतो, एवढा पाणी इकडे साठतो. पण आम्हाला 3 जणांना काय एवढं पाणी लागत नाही ना. आंघोळ आणि कपडे पण कमी असतात, मग भांडी पण कमी असते, जेवण कुठे एवढं होतं. म्हणून आम्हा तिघांना ते पाणी पुरतं. ग्रामपंचायतीचं फक्त आलं तर बोर पण पुरते. बोरचं गेस्ट असतात, सगळे रूम पॅक असतात, तेव्हा आपल्याला लागतो टँकर वगैरे. म्हणून जपून जरा पाणी जपून वापरा, बाकी काय नाही. आता इथे बघा मस्त बघा बॉईल आलंय. आता आपण टाकू ह्याच्यात भात. मग पूर्ण राईस आपण टाकूया ह्याच्यात. एवढा पुरेल ना आपल्या सर्वांना? बस पुरेल, आरामात पुरेल. आणि याला आता किती बंद करून किती शिटी करायची आपल्याला? 3 माझ्या कुकरमध्ये 3 शिटीमध्ये होऊन जातो भात. कोणाकोणाच्या याच्यात 2 पण होते. आणि आता मी मीठ पण टाकून घेते. मीठ आधीच नाही टाकायचं, जेव्हा आपण भाजी परतवतो तेव्हा. सगळं असं आपल्याला अंदाज समजला ना की एवढा भात आहे, एवढं भाजी आहे, मग मीठ टाकायचं. आता एकदा मी याला ढवळून घेते बघा. हे चांगलं ढवळायचं, नाही तर तुम्ही असं झाकण मारलं ना कुकरचं, मग सगळा मसाला खाली आणि वर पांढरा भात येईल. बिर्याणी व्हायची. चवच नाही एकजीव होणार मसाल्यांची, भाज्यांची. तर अशा प्रकारे आपण मीठ टाकूया ह्याच्यात. शॉर्ट सिंपल रेसिपी इथे आम्ही तुम्हाला बडबड करून दाखवलेली आहे.
आणि भरपूर गरम होत आहे. किचनमध्ये काम करणाऱ्या लेडीजला माझा सॅल्यूट, सलाम, नमस्ते सर्व काही. कारण इकडे राहणं गरमीत म्हणजे कपडे बदलायची वेळ येतो. आता मी तुम्हाला सांगू, जस्ट मी आंघोळ केली आहे. मी दिवसातून या गरमीत 2 वेळा तरी आंघोळ करतोय, सकाळी आणि संध्याकाळी. मग 2 कपडे बदलतो मी, कारण हायजीन लेवल पण ठेवायला पाहिजे ना. पण भरपूर गरम होते बघा. इथे मी मीठ टाकलंय, चवीनुसार मीठ टाकलंय, कारण आपला फॅन बंद आहे. आणि अशा प्रकारे 3 शिटीनंतर इथे आपली रेसिपीज झालेली आहे. हे पाणी आपल्याला टाकायला लागणार आहे. हो. किती? 1, आधी 2 टाकलेले आणि आता हा 1. बस. जास्त पण पाणी टाकल्यामध्ये गिचगिच होईल एकदम. आता मला कसं या कुकरचा अंदाज माहिती आहे ना, म्हणजे ज्यात कधी कधी असं पण होतं, मी बऱ्याच वेळा ना आपले बायका करतात ना जेवण, त्या कुकरमधनं पाण्याचं भुसभुस वर येतो. तर या कुकरला ना जरा कमी पाणी लागतं, मग तो बरोबर आपल्याला साथ देतो. नाही तर त्याला राग आला की सगळं बाहेर येतं. म्हणजे नवऱ्याला किती लागतं त्यासोबतच कुकरला पण पाणी किती लागतं हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. हो बरोबर आहे. तर तुमचं सर्व व्यवस्थित चालणार. सगळ्यांचा कुकर नाही तर कुकर नाराज झाला, जेवण खराब झाला, मग नवरा नाराज झाला. होय, 3च्या बदले 5 शिट्ट्या होऊन जाईल. तर खाली करू ना भात. बरोबर. तर झालं. बरोबर 3 शिट्टे झाल्यानंतर आणि 15 मिनटं अजून थांबल्यानंतर वाफ काही अशी आली आणि रेसिपी काही अशी दिसते बघा. वा, भरपूर सुंदर. पूर्ण डोळे ब्लर झाले असेल सर्वांचे. कॅमेरा ब्लर झाला, वाफ लागली ना. आणि स्वतःहून तो कॅमेरा हे रिकवर होतो बघ, न काय हात लावता. ओके, बरोबर आहे. वा वा वा, एकदम सुंदर झालेला आहे भात. 3. वा वा, एकदम सुंदर. आणि ह्याच्यात आता साईडला 2-2 पापड ठेव. तर आता ते आता पापड ठेव म्हणजे आपलं ताट रेडी झालं. त्यासोबतच ताटामध्ये आम्ही बनवलेलं आहे ताक. इथे ताक गरम गरम. तो ताक नंतर आपण करूया, पहिलं ते गरम गरम आपण पापड घेते. म्हणजे ताटं रेडी आहेत ना आपली आता ही पटापट. तर अशा प्रकारे इकडे सुंदर प्रकारे पटकन आणि झटपट होणारा भात, कुकरमधला भात किंवा पुलाव तुम्ही काही म्हणू शकता, रेडी आहे. मस्त. ते भात तर संपला, थोडंसं टेस्टिंगसाठी ठेवलं तुमच्यासाठी. भरपूर सुंदर झालाय, एकदम ऑसम भात झालाय. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि एकदम चविष्ट झाले. मी बिर्याणीला पण सबस्टिट्यूट करेल या भाताला, एवढं सुंदर. काय बोलतो?